भावांना होप सो की ना यार इथून ना कुत्रे नाही पाठी लागले पाहिजे. कधी कधी ना गाडीचा आवाज वगैरे ऐकून आहे ना कुत्रे पाठी लागतात. एकदा मी असंच कॉलवर इकडे बोलत होतो, पुढे एक गल्ली आहे तिकडे आणि थांबलोय, गाडी थांबवली आहे, कॉलवर बोललो, मोबाईल खिशात टाकला, गाडी फक्त चालू केली, भाई याच्या आवाजानेच तो कुत्रा माझ्या पाठी लागलेला. मी चक्कर म्हणजे ह्या साईडला होतो आणि ह्या साईडवरून डायरेक्ट त्या साईडला गेलो. नशीब पाठून गाडी येत नव्हती कारण की मी बघितला नव्हता, मी कुत्र्याला बघत होतो. जर पाठून गाडी असती तर त्या कुत्र्याचा आणि माझा दोघांचा पण गेम झाला असता.